काय आलं तुझे ते सोडतो तुझ्या आलं अरे तारा छट्टे रे पुष्टी किती आमका व्हॅलेंटाईन डे फर्स्ट डे गेले म्हणून आणि तू ये तू का इथले बरं टिप्स दिले नाही रे पोटिंगा तू का एक्झिक्यूट करून काल पेट घालाय रे किती टिप्स घेऊन गेलो नाही रे सकाळी काल गेलो आणि सकाळी आपण ते दान नसताना कसे केले आणि कुलूप घेऊन आपण आय लव्ह यू नो ते काय तुमच्या निक्सा नंतर नाही शिशी गेला रे नाले मला व्हॉट्सअप आहे पुरा नाही रे म्हणल्यावर गुलाब काही मिळत होता एक कुऱ्या काटून गुलाब बनून गेलाय नाही रे आता अवस्था काय रे तुझी काय करते बजेट ना रे अंगा मुद्रा लोन अप्लाय करते नाही रे मुद्रा जोड रे अंगा लुद्रा मागीर होता पुरतोच नाही कळई म्हण रे गुलाब पळताना मग तुझी अवस्था कळताय अवस्था छोट साहेब बताओ गावकात ना म्हणता काल म्हणते मरी झाले अहो गुलाब घेऊ ना आपण हा ती त्याने मोगान स्वीकार करताना आपण हा स्वीकार वय स्वीकार त्याची आवड आयडी कोण आवड चढवायची ठरवते सोरा पुट्टिंग चढवा पुसला काढला रे म्हणाली ती कणली कन्नुडेली तू का लागव ना रे लागले हंगा असतोय रे बेल्लो गण काही यांचं काढ कंटे पडते तरी भागलाय ना माझे ओ ह्याच लाईन काय वाचलो रे कसं हा काय जाऊ ते कोई ती ताट ढाल्यान झाली हा ना त्यार काय ना कोणती गाडी गेली मागे कोयती सांगू जा त्यांना सांगतो हा. कोयती उडायची नाही हा इंस्ली हा इंस्ली हडली हा हडली गेलो हा पिच्चू पिच्चू ते बरे केले रे तुला त्यांना पिच्चू तुझ्या मग मोलनातल्या रे म्हणणे ओय कोयते गडेशी रुपये आता ओय अडीचशे नाही मागे रे तरी इतकी बरे आणि अनेक शॉट मग कर इले उद्या जाईल उद्या पहिले हे गेले रे ओके ओके शॉट बरा आहे ठीक चीयर्स ए हा पण जीएस मला कसं काय करताय रे फिर रे पहिले ओय अच्छा शॉट बढ़िया है भारी बढ़िया आता काय झालं रे उड्या साईलो रे मग काय एवढं असेल सकाळी कॉल येते रे कॉल ओय कोणाचे सकाळी आले रे मग कॉल छोडवायचे कॉल येईल चढवते नाही बाहेर कोणाचे कोई एल्ली मोने दिन घरात दोन आवयचे छोरे रे सकाळी ಈ ಎಕ್ಕಲಿ ಪಿಟ್ಟಾಸಿ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಸೇವಾ ಚೋರು ಊರ್ಲೆ ನಂಗ ಮುಖ್ಯನೇ ನಂಗ ಕೊಯ್ತಿದೆ ಇದೆಗೆ कोई रे पासून धरली ತಂಕ ಸಿಕ್ಕ एक shot कोई रे शॉट दिले कोणत्या किल्ला मारत अरे मग घरा बनपावे दे रे मग किल्ला उद्या घालताय तर ना बोलले टाका मुझे रह गया कोई आणि पिशे पुढे सुटल्या कोई सुटे जे नटले मग घरा उद्या आमच्या दिले मोबाईल दिले दीदी मग सांगता आयडिया चला रे काय पळे रे काय तू पासवर्ड होता नाही रे पासवर्ड घालून दे रे काय नाही पासवर्ड असते रे चढवायचं नाव काय म्हणायचं हा चढवा चाहिए तचे लविटा हा लवी आणि तू यायला ना रे टोईटा ये ना रे टोईटा नहीं रे बघ ये खाबी था रे वर्किंग केले काय समांगल रे समांगल उडस येणार रे आणि शॉर्ट लागला रे उडस येणार रे उडस कर रे होय उडस कनी येंग तुका पुरा उडस होय इल्ले उडस रे हा उडस कर मार्गारेट रे मार्गारेटा यम ए काम रे आम्हाला ये मार्गारेटा त्या लागूरंतल्या लिहिले पाहिजे दून रे पुढे सांगितलं का सांगते काय आता त्यांच्या पिशा पुरा सुटायचा म्हणलं रे रिंग हा हॅलो मार्गारेटा तुझ्या आव एक फोन दी गो त्याची आव तुले रे हॅलो तू लिहिले पाहिजे तुला ताई तुझे कान सोड नाही
तुझ्या दोस्ती ग तुझी दू आणि डी आणि तुझी कोयती वर नस हा कोण झालं बॅलन्स आणलं रे बॅलन्स आणणार काल झाले रे रिंग गेला नाही टेम्परो करू नका मला समज येत रे पुरं सेट झालंय पोरगी हा पुरं सेट मॅडम म्हणते फुल थँक्स मला त्यांचं नाही ते बारा बिल बनलं झालं ಇಲ್ಲ ते बरोबर बस येते की प्लीज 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 टेक यू सीट माम पडेल जाता अगा वो यूट्यूबर आले रे वो रे हो आमच्या त्या ट्रेंडिंग सीट टीव्ही पडेल तिला आम्हाला झाला पण बारा आने कंटिन्यू डेली कस्टमर होय की डेली कस्टमर गाडी येत रे फ्री फ्री बी फ्री म्हणजे बायको कोहरम मोस्तारे कर्म इंग्रजीचे माम झाला हॅलो सांग काय आले बसा ना पाटील बचपन राहुल मँगलोर स्टेट बँक ऐकता मग करेक्ट बोमरला ऐकता मँगलोर बिद्रायच्या बसा रांगो ऐकतो बिद्रायच्या बसा कुठला कॅन्सल परमिट कॅन्सल इथे पण बेटर ओनली बेटर अन्न ऐकला पाहिजे संपाई बेटर निकलोड ऐकता मग आलं को सांग गोपने गेल्या जाय का अळे आता बिद्रांत दुकरामा सांडता दुकरामा सांडता ती कोणती काही ओगडायलाय पळे 3 घासांच्या ती मोर्या दिन गारा आणून दोरले बचाव पुरी लागची कोयते ती 3 घासांच्या गंचे गेल्या गाड्या पुरा कोयते ओगडून येता दोता नाही साहेबा कोयती बाजू म्हणून कोयती वच्चे म्हणे असेल दोरनु काकसा ओसवून सैऱ्यांग पाहून येते झाल्यार कोयती मायाक साहेबा मामा चांगले बरे कोणती मुजेड्या कोयती मागीर पळय मागीर पळया आतल्या एवढेशी सुकता इतकी मामा ये लिंबो बिल त्याला शुद्ध लिमो ना हांगा लिमो ना मामा दियम नाही रे ई कोयती मुज्यात तू कोयती बरी दिसता रे हा ई तुमका खंय मेळ्ळी रे तुमका किन्नी पडत कोण काय ते ऐकळ तुला काय झाला रे तुमका 3 घासांच्या नो एकला म्हणता किन्नी गोळी एकला म्हणता तुडामू एकला म्हणता मूर्खाविरी काय झाला रे कॉल मिस्टर रे हो मामू जा मिस्टेक एकदम संतोष सारलो आणि दुखीसो जायत मुझो मिस्टर इल्लो डिफरेंट हांव मला प्रपोज करून गेलो ते मागीर अरे प्रपोज काय रे काही मूर्खाविरी काही बस स्टँड वाटल्या म्हणे ओसा नाही मुरे माहिती गेलो तुझा ग्लास आणि खाली आहे मामा एक शॉट घालून ना शॉट कने इल्लो सो सट्टे बी आहे ना टेस्ट खांगे राव उदागल्या सर लेट झाला चढ लाईट जाता वय ऑलरेडी लाईट आली म्हणून ना हो बसा आता मग चेस्ट Cheers. ओके रे रे काही रे ग्लास फुटलेत रे cheers. एकच कोटान पियेत ऑलरेडी मामू
कडक कर रे ए सांगितलं बरी आम्ही कोण विषय बोलवून आले रे विषय कोणते कोयती कोयती गमती करतात हा कोयती रे कोयती काही मारमोणी जाऊ ना मुरे दारू ना रे दार ओसवणार रे काय जाऊणार रे माका मामा इल्ले मुतोंग झाला माका मुतोंग झाला आम्हा काय गाव दोघांनी एकच कुठे झाले रे म्हाका ऑटोल जाल्ले धामून त्यातले आम्ही येता रवे रे रम्या ही कोयती मुजित कोयती कोणच्याही म्हणजे बाईले फोन कधी सारता नाव म्हणता रे मा आता पासान पडता या शॉर्ट बरा हॅलो पे आईंग काल करताय हा आता या म्हाका स्वत सांग तू कोयती कोणाच्या इतलाक म्हणी उडेले तुवें स्वत सांग कसो हा तो पळोवंक इल्ले सट्ट केस आहात राऊंड इल्लेशे खाड आसा तोत्ते दोर कोण दोर सोरानो 3 कासांच्या पोस्टिंगानो मुजी कोयती 2 दीस तावून तुमगेर दोन अरे म्हाका मास्टर सुटी घालून जमता तेवढी घाली तुमको कशें कर खंय गेले हे खंय दडबडले पोस्टिंगांचे 3 कासांचे खंय गेले खंय तेंदे कितें गेले खंय गेले हाय गाईज तुमका हो व्हिडिओ लाईक जाल्यार प्लीज लाईक करा आणि शेअर करा आणि आमचे कंटेंट सदांच पळोवंक तुम्ही सबस्क्राईब करा आणि सायडीन एक घंटा ती दामा थँक्स